तर नाशिकमधलं हे अशोक खराचं प्रकरण ताजं असताना इकडे निफाड तालुक्यामध्ये धरणगाव खडक इथं आणखी एका भोंदूबाबावर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय। महेश गिरी महाराज उर्फ महेश दिलीप काकडे असं या भोंदूबाबाचं नाव आहे आणि त्यानं पीडित महिलेवर भूतबाधा झाल्याची भीती दाखवून उपचाराच्या नावाखाली विविध पूजाविधी केल्या, तसंच तिच्यावर लैंगिक अत्याचार केले। दरम्यान खरात प्रकरण समोर आल्यानंतर पीडित महिलेनं अनिसेच्या मदतीनं लासलगाव पोलीस स्टेशनमध्ये महेश गिरी विरोधात तक्रार दाखल केली। त्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्याच्या अटकेसाठी आता पोलिसांचं पथक रवाना झालंय। मला त्याच्या मागचं वर्तुळ पण माहिती होतं, त्याचं म्हणजे जे मोठेपणा होता तो पण माहिती होता, त्याच्यामुळे मी नाही ह्या गोष्टी करू शकत होते। मी प्रयत्न केला आणि आता ते व्हिडिओ माझ्याकडे नाहीये, कारण माझा मोबाईल फुटला, त्या गोष्टी नाहीये माझ्याकडे। पण माझ्या बरोबर वैयक्तिक ती घटना घडली आणि मला एक मनापासून वाटतं की बाकीच्या मुलींसोबत असं नाही व्हावं। तुम्ही सदर चौकशी करा, तुम्हाला सापडू शकतात खूप पुरावे।